आम्ही आलो आता रामबागला. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. तर स्वीट फॅमिली चालल्या रामबाग उल्वे. तर मित्रांनो, आम्ही रामबागेला चाललो उल्व्याला, नवी मुंबईला. तर आमचा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता आम्ही डोंबिवली स्टेशनला आलो. आता डोंबिवलीवरून आम्ही आता ठाण्याला जाणार आणि ठाण्यावरून नेरूळला जाणार आणि नेरूळवरून कुठलं आहे ते स्टेशन? बावनडोंगरी. हा, नवीन आहे ते स्टेशन. बावनडोंगरीला जाणार आणि बावनडोंगरीवरून आपला रामबागेला जाणार. इकडे इकडे तर मित्रांनो, आम्ही आता ट्रेन पकडली ठाण्यावरून नेरळ. आता नेरळला जाणार आम्ही. नेरूळला जाणार. नवी मुंबई नेरळला नाही, नेरूळला. सॉरी मित्रांनो, नेरूळला जाणार आणि तिकडून दुसरी ट्रेन पकडून बावनडोंगरीला जाणार. तर लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा. हा, अजून एक ट्रेन पकडायची. एकच पकडायची, मॅड झाली आहे. तर मित्रांनो, नेरूळला आलो आम्ही आता आणि आता ट्रेन लागली आहे. आता आम्ही जातो बावनडोंगरी. बावनडोंगरीला नाही उतरणार आहे. आम्ही उतरणार आहे खारकोपर. नवीन ठिकाणी आलो, त्यांना आम्हाला नाव आहे. तर मित्रांनो, आता आम्ही खारकोपरला आलो आहे. आता इकडून आम्ही रामबागेला जातो आहे. लेट्स गो. बावीचा डायलॉग मी मारला, बोल ना. लेट्स गो. आता आम्ही खारकोपर स्टेशनच्या बाहेर आलो आहे. आता इकडून ऑटो पकडू. खूपच मोठं स्टेशन आहे. टोलेजंग आहे स्टेशन आणि ऐसपैस आहे आणि अजिबात गर्दी नाही, काय नाही. पार्किंगसाठी वगैरे जागा आहे. फर्स्ट टाइम आम्ही हे बघितलं खारकोपर. आता खारकोपर स्टेशनवरून रिक्षा मिळाली आम्हाला. आता रिक्षात बसतो आम्ही आणि रामबागला जातो. आता जिया बसली आहे इकडे आमची. गाडी होता. आम्ही आलो आता रामबागला. तर आता आम्ही आतमध्ये जाणार रामबागला फिरायला. तर चला आमच्यासोबत लास्ट पर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. तर आता मित्रांनो, आम्ही आलो आहे. खूपच मोठं गार्डन आहे आणि फुलं तर भरपूर प्रकारचे फुलं आहेत इकडे. हा, काय आलं? हा हा, तुझ्यासारखे फ्रूट आहे. अरे हे पण सूर्यफूल. हे सनफ्लॉवर. मोठं सनफ्लॉवर. बापरे मित्रांनो, खरंच खूपच मोठं गार्डन आहे. फक्त आता जरासं फिरलो आहे, पण एवढं मोकळं वाटतं आणि जबरदस्त वाटतं ना. खूपच मोठं गार्डन आहे. मला वाटतं एवढं मुंबईला मोठं गार्डन नसेल कुठे. आणि तिकडे झुला आहे. तर आता आम्ही तिकडे जातो. तिकडून हा, चला चला. मित्रांनो, इकडे शूटिंग. तर मित्रांनो, इकडे ढकलायला कोण नाही, त्यामुळे मी ढकलून नंतर मी बसलो. आणि खरं ते रामबागेचं स्टेशन आहे आणि खूपच भारी वाटलं. छान झाल्यासारखं वाटलं. नाही तर भावी यायलाच आम्ही धक्के मारत होतो पाहिल्यावर. आता आमचा
झोपाळ्यावर बसून झाला, खूपच मजा आली. रामबागेचं हे विशिष्ट आहे, वैशिष्ट्य आहे, सॉरी विशिष्ट म्हणतो, वैशिष्ट्य आहे. खूपच भारी आहे, मजा आली. आणि आता लाईटी पण लावल्या आहे, खरंच खूप मस्त आहे. आता आम्ही बाग फिरतो आहे, एकदम ऐस पैसा आहे, अगदी ऐस पैसा. आता इकडे काय आहे काम बघूया. खूपच मस्त आहे. आणि इकडे फाउंटन आहे आणि पाणी ओढतं आहे इकडे. त्याच्यावरती उभं राहून पूर्ण गार्डनचा व्ह्यू मिळणार आहे. तर आम्ही आता जातोय तिकडे, चला. भावी खूपच एक्सायटेड आहे जायला. तर आता आम्ही रॉक वरती जातो आहे. तर मित्रांनो आम्ही आता रॉक वरती आलो वरती. खूपच इकडून पूर्ण व्ह्यू दिसतोय रामबागेचा, बघू शकता तुम्ही. इकडे सर्व सेल्फी पॉइंट आहे आणि खूपच मोठ्या एकर मध्ये हे रामबाग पसरलेलं आहे. खूपच मस्त वाटतं इकडे. आणि ह्या रॉक वरती फक्त आम्हीच आहोत आता. आता आम्ही खाली जातो आहे आता. चला हे बघू ना, उतर माझा मोबाईल टाकतो खाली. स्टेज, आणि हे स्टेजवरती डान्स करणार आहेत इकडे. आणि दीपाली इकडे मस्तपैकी बसून बघणार आहे. आणि मी कॅमेरामॅन आहे. भावी कोयंडे, आम्ही आता आमचा बाप लेकीचा डान्स परफॉर्मन्स आहे इकडे त्या स्टेजवरती. वेळ लागलं हे गाणं लावा. हे असं आहे, वेळ लागलंय भावीला, वेळ लागलंय आमच्या, वेळ लागलंय असं. मला वेळ लागला, तुला वेळ लागलाय, भावीला वेळ लागलाय. छोटासा आमचा डान्स परफॉर्मन्स झाला. आवडला तर टाळ्या वाजवा घरात बसून. तर मित्रांनो आमचा डान्स करून झालेला आहे आता. आता आम्ही जातोय सेल्फी पॉइंटला. तिकडे मगाशी गर्दी होती म्हणून आम्ही इकडे स्टेजवरती आलो. आता आम्ही जातोय सेल्फी पॉइंटला. खूपच मोठं गार्डन आहे आणि ही आली रोजच्या प्रमाणे मध्ये लुडबुडायला. तर खूपच मोठं गार्डन आहे. जा नाही. तर आम्ही आता जातो सेल्फी पॉइंटला. तर मित्रांनो इकडे सेल्फी पॉइंट आहे. आम्ही आता सेल्फी पॉइंटला आलो आहे, पण खूपच गर्दी आहे. आम्ही आता लाईन मध्ये राहतो आहे. भटक भवानी आमचे गेले कुठे. ए इकडे या, जाऊ नका जाऊ. आता जरा थांबा मित्रांनो. ऑटोग्राफ आहे तुमच्या स्पेशल. तर मित्रांनो खरंच मस्त गार्डन आहे, पूर्ण हिरवळ आहे, झाडं बिडं भरपूर आहे, खूपच भारी आहे. म्हणजे मला वाटतं आम्ही आताचा अर्धा फिरलोय, बाकीचं तिकडे अजून फिरायचं आहे. तर आता आम्ही जातोय ते एंट्रीच्या तिकडे, म्हणजे हार्टची एंट्री आहे तिकडे. आता आम्ही जातोय, चला आमच्या सोबत. भाविका जी हा तुमची ही आहे मेन इंजन आहे आणि हे 2 डबे आहेत. हो मोठा डबा आहे, तो उंच आहे डबा, मोठा नाही उंच आहे डबा. तर भावीजी याने एंट्री मारल्या इकडे, खूपच भारी आहे. अरे अरे तुम्ही काय शूटिंग करताय? मग माझं कोण करणार शूटिंग बाबा. खूपच भारी आहे एंट्रीचा, हार्डची एंट्री आहे, एकदम हार्ड आहे एंट्री. मित्रांनो इकडे तलाव आहे, खूपच मोठा तलाव आहे. हे नाही क्रोकोडाईल नाही, उगाच काहीतरी सांगू नको. क्रोकोडाईल नाही, ती मग जिया घाबरली आहे क्रोकोडाईल सांगितलं म्हणून. अरे क्रोकोडाईल नाही इकडे. आणि खूपच तलाव आहे आणि खूपच ही झाडं बिडं खूपच भारी आहे, खूपच मस्त वाटतं बघा, एकदम शांत वाटतं आणि खूपच भारी वाटतं, हिरवंगार. आता तलाव फिरून झाल्यानंतर आम्ही आता इकडे भावीजी याला म्हणतात गार्डनला जायचं आहे इकडे. भावी आणि जिया मला वाटतं वरती चढते आहे, तारेवरची कसरत करते आहे जिया. भावी चढ, जिया कम ऑन. तर मित्रांनो आम्ही पूर्ण गार्डन फिरलं
आणि आता इकडे बसलो विश्रांती करतोय. आम्हाला जायचं आहे बामण डोंगरी. नाही, आम्ही बसलो आहे डोंगरी. आम्ही बसलोय डोंगरावरती आणि आम्हाला जायचं आहे बामण डोंगरी. कसं वाटलं? जुळलं की नाही? नाही जुळलं. ती पहिले बोल ना काय. नाही जुळलं. काय नाही जुळलं? हे मग नाही जुळलं. डोंगर डोंगरी डोंगर डोंगरी डोंगर झाला. आम्ही बसलो आहे डोंगरी. आम्ही बसलोय गार्डनच्या डोंगरी आणि आम्हाला जायचं आहे बावण डोंगरी. आता जुळत. हे पूर्ण फ्लॉवरची झाडं आहेत इकडे. खूपच मोठं गार्डन आहे. बापरे, आम्हाला वाटतं 2 तास लागले हे फिरायला. एवढं मोठं गार्डन आहे. तर मित्रांनो, आम्ही आता गार्डन फिरून आलो. आता 8:26 ची गाडी आहे आणि आता वाजल्यात 8. तर आम्ही आता जातो आहे. गार्डनच्या बाहेर आल्यानंतर इकडे पूर्ण फूड स्टॉल आहेत. सर्व प्रकारचे फूड वगैरे आहेत इकडे. पाणीपुरी, शेवपुरी वगैरे, सँडविच, डोसा सर्व इकडे मिळतं. मोमोज वगैरे सर्व दुकानं आहेत इकडे. शोरमा पण आहे जर कोण नॉनव्हेज लवर असेल तर. आणि पार्किंग पण खूप मोठी आहे इकडे. तर आमचं आता फिरून झालं आहे. आता आम्ही निघतो. इकडे झोपली आहे आणि भावी बसली आहे, दीपाली बसली आहे. तर आता आम्ही ना खारकोपरवरून ट्रेन पकडली CBD बेलापूर. तर आता बेलापूरला जाणार आणि तिकडून आम्ही ठाण्याला जाणार. नेरूळ स्टेशनच्या बाहेर आलो आहे जेवणासाठी. अरे इकडे मस्त मासे फ्राय करून देत आहे. तोंडाला पाणी सुटलं, बांगड्याचा वास आला. आणि इकडे आम्ही आता हॉटेल बघतोय. अरे आज शनिवार आहे. नेरूळ स्टेशनच्या बाहेरच इकडे एक हॉटेल आहे बन वाईट्स म्हणून. तर आम्ही आता इकडे जातोय. तर मित्रांनो, रामबाग फिरून आम्ही आता नेरूळ स्टेशनला आलोय. नेरूळ स्टेशनला आलो आहे आणि आम्ही आता इकडे जेवतोय. थाळी मागवली आहे. जियासाठी स्पेशल थाळी आणि भावीसाठी साधी थाळी, कारण भावी आमची साधी आहे. तर आम्ही साधी थाळी मागवली आहे. आम्ही जेवतोय आणि आमच्या व्हिडिओचा आम्ही इकडे एंड करतोय. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असलं तर सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि बाय.